5 इडल्या घेतलेल्या आहे मी. कट करायचे आपल्याला. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करू शकता. याप्रमाणे कट करते. याप्रमाणे कट केलेले आहे मी. आता एका पॅन मध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचे. यात आता आपल्याला इडली शालो फ्राय करून घ्यायची. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शालो फ्राय करायची. मीडियम फ्लेम वरती आपल्याला एक साइडनी छान लालसर होईपर्यंत इडली शालो फ्राय करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता एक साइडने छान लालसर कुरकुरीत तळले गेलेले आहेत इडली. सर्व इडल्या आपल्याला अशा पलटी करून घ्यायच्या. दुसऱ्या साइडने आपल्याला छान अशाच लालसर होईपर्यंत शालो फ्राय करायच्या इडल्या. दुसऱ्या साइडने छान कुरकुरीत शालो फ्राय झालेली आहे इडली. पाहू शकता एकदम कुरकुरीत झालेली आहे. काढतानाच एकदम कुरकुरीत आवाज येतोय. पाहू शकता एकदम कुरकुरीत झालेली आहे. आवाज पण येतोय. याच पॅन मध्ये आपल्याला आता पुन्हा 2 ते 3 चमचे तेल घालायचे. यात आता 2 ते 3 पाकळ्या मी लसूण बारीक कट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला फुल ठेवायचा आहे. फुल फ्लेम वरतीच आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. आणि त्यातच आपल्याला हा एक कांदा मी असा पाकळ्यांमध्ये कट केलेला आहे तो घालायचा आहे. थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा, जास्त शिजवायचा नाहीये. यातच आपल्याला शिमला मिरची घेतलेली आहे मी कट करून ती घालायची.
थोडंसं परतून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाही आपल्याला. यातच आपल्याला 1 चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे मी, तो घालायचा. 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे टोमॅटो केचप, इथे 1 चमचा मी कॉर्नफ्लोअर पावडर घेतलेली आहे. त्यात थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला पातळ मिश्रण बनवायचं आहे. याप्रमाणे यात ॲड करायचं. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. सॉसमध्ये पण मीठ असतं, अगदी थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. यात आता आपल्याला आपण ज्या इडल्या शालो फ्राय केलेल्या आहे त्या घालायच्या. मिक्स करायचं व्यवस्थित, हे सॉस पूर्ण इडलीला लागले पाहिजे. पाहू शकता, दिसायलाच अगदी चटपटीत दिसते, खायला अतिशय टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट करून जरूर कळवा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. वरून आपल्याला थोडी कांद्याची पात घालायची आहे, हे ऑप्शनल आहे, घरात उपलब्ध असेल तर तुम्ही घालू शकता. गॅस बंद करायचा आपल्याला, जास्त शिजवायची नाही इडली, नाही तर मऊ पडेल, खायला कुरकुरीत लागणार नाही. आपली टेस्टी आणि यमी इडली मंचुरियन खाण्यासाठी तयार आहे.